भारतानं आजच्या दिवशी सुद्धा पुन्हा एकदा सुवर्ण पदक जिंकलेलं आहे। राष्ट्रकुल स्पर्धेत भारताला आणखी एक सुवर्ण पदक मिळालंय। हिना सिद्धूने हा सुवर्ण वेध साधलाय। या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात। थेट ऑस्ट्रेलियाहून आमचे प्रतिनिधी नितीन नाईक आपल्यासोबत आहेत। नितीन, हिना सिद्धूच्या या कामगिरीविषयी काय सांगाल? हिना सिद्धू आजचं हे तिचं दुसरं पदक आहे स्पर्धेतलं। तिला रविवारीच आपल्याला 10 मीटर एअर पिस्तूल मध्ये तिला रविवारी सुवर्ण सिल्वर मेडल मिळालं होतं आणि हे तिचं दुसरं पदक आहे आणि ते अर्थातच गोल्ड असल्यामुळे भारताला अजून एका सुवर्ण पदकाची कमाई झालेली आहे आणि वातावरण इथे खूपच उत्साहाचं आहे। नितीन, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी। तर याआधी हिनानं 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात पदक मिळवलं होतं। त्यानंतर आता आज 25 मीटर एअर पिस्टल प्रकारात तिनं सुवर्ण वेध साधलेला आहे। झी 24 तास रहा एक पाऊल पुढे।